शिवसत्य मित्रमंडळातर्फे गंगापूर रोड येथील तुळजाभवानी मंदिर परिसरात पारंपरिक रावण दहन उत्साहात पार पडलं। यावेळी फटाक्यांची जोरदार आतषबाजी करण्यात आली। गंगापूर रोड येथील तुळजाभवानी मंदिर परिसरात शिवसत्य मित्र मंडळातर्फे दरवर्षीप्रमाणे या वर्षीही पारंपरिक रावण दहन उत्साहात पार पडलं। गेल्या 13 वर्षापासून या ठिकाणी रावण दहनाचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येतं। यावेळी शिवताल ढोल पथकाच्या वतीने ढोलनाद करण्यात आला, तसंच फटाक्यांचीही मोठ्या प्रमाणावर आतिषबाजी करण्यात आली। आमदार सीमा हिरे यांच्या वतीने या परिसरात रावण दहन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येत असून दरवर्षीच या उत्सवात नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग असतो। तसंच या ठिकाणी नवरात्र उत्सवादरम्यान सप्तषष्ठी पाठ भजनी मंडळाचं भजन यांसह असंख्य कार्यक्रम संपन्न होतात। या कार्यक्रमास नगरसेवक महेश हिरे, पोलीस आयुक्त रवींद्र कुमार सिंगल, वनिता सिंगल, पदाधिकारी उपस्थित होते। आमदार सीमा हिरे यांच्या हस्ते प्रमुख मान्यवरांचा सत्कार करण्यात आला। या प्रसंगी जनतेने शहराची काळजी घेण्याचं आवाहन पोलीस आयुक्त रवींद्र सिंगल यांनी केलं। मागील 2 वेळेस मी इथे येऊन गेलोय, याचप्रमाणे इथे गर्दी असतात आणि जसा योगेशजी सांगितलं की हा जे सण आहे बुराई के ऊपर अच्छाई की जीत, अशांतता के ऊपर शांतता की जीत, ये सब चीजें इसका जो अर्थ है फार महत्वपूर्ण है आणि हे अर्थ लक्षात ठेवला पाहिजे। शांततेसाठी आपण सगळे काम करतात, पुलिसही काम करतात। आज जे आम्ही सगळे आपला सण साजरा व्यवस्थित व्हावे यासाठी आमचे सगळे पोलीस अधिकारी कर्मचारी शांततेसाठी ड्यूटीसाठी उपस्थित आहे। कुठे तर आपले पोलीस अधिकारी कर्मचारी त्याच्यासाठी उपस्थित आहे। आपण ज्याप्रमाणे आम्ही पाहिले 2 वर्षांमध्ये आपण ज्याप्रमाणे आम्हाला सहकार्य केलेलं आहे आणि शांततेसाठी सहकार्य केलेलं आहे त्यासाठी मी आपल्या सर्वांचे अभिनंदन करतो। या कार्यक्रमास परिसरातील नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग मिळत असल्याच्या प्रतिक्रिया यावेळी आमदार सीमा हिरे यांनी व्यक्त केल्या। आनंदाच्या कार्यक्रमासाठी नाशिक शहराचे पोलीस आयुक्त आणि त्यांनी आपला नाट्यमास आपण गेल्या 13 वर्षापासून या मैदानात रावण दहन मोठ्या स्वरूपात करत असतो आणि खरंतर याचं कारण असं आहे की नाशिक रोड असेल किंवा पंचवटी असेल अशा दोन्ही ठिकाणी रावण दहन होत असतं, परंतु गंगापूर रोड, कॉलेज रोड, गंगापूर हा भाग त्यात येथील नागरिकांची गैरसोय व्हायची म्हणून आपण या तुळजाभवानी मंदिराच्या प्रांगणात रावण दहनाचा कार्यक्रम गेल्या 13 वर्षापासून करत आहोत। अतिशय उदंड प्रतिसाद या परिसरातील सर्व नागरिकांचा असतो। 9 दिवस नवरात्राचे कार्यक्रम असतात, मग त्यात सप्तशतीचे पाठ असतील, भजन असतील किंवा विविध कार्यक्रम या नवरात्रात होत असतात। आता देखील कोजागिरीला आपल्याकडे नगरहून खास गायकवाड भगिनी या कोजागिरी पौर्णिमेसाठी येणार आहेत। मी आपल्या सगळ्यांना आवाहन करेल की आपण कोजागिरीच्या पौर्णिमेला देखील इथे गाण्याचा आस्वाद घ्यायला आपण उपस्थित आहात। खरं तर लोकप्रतिनिधी म्हटलं की रस्ते, लाईट, पाणी, ड्रेनेज हे कार्यक्रम नेहमी होत असतात, परंतु सांस्कृतिक कार्यक्रम देखील आपण घेतले पाहिजे आणि त्याची जोड या कामांबरोबर दिली पाहिजे म्हणून आपण हे कार्यक्रम घेत असतो। आणि विधिवत पूजन करून मान्यवरांच्या हस्ते रावण दहन करण्यात आलं, तसंच कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी गायकवाड भगिनींच्या गाण्यांच्या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं असल्याची माहिती आयोजकांनी दिली। वेद न्यूज साठी सिनियर करस्पॉन्डंट कमलाकर तिवडे, गंगापूर रोड।